नमस्कार मित्रांनो, मी अमित सुर्वे, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे प्रश्न तुमच्यासाठी फील द नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये. चला मिळवूया ज्ञान, नवा दिवस नवा प्रश्न. मित्रांनो, प्रश्न विचारण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक आनंदाची बाब मला सांगायची आहे की काल 3 डिसेंबर आणि प्राथमिक शिक्षकांच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला. तो म्हणजे जगातील सर्वोत्कृष्ट असा शिक्षण क्षेत्रातील पुरस्कार, जवळजवळ 7 कोटी रुपयांचा हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार वारकी फाउंडेशन मार्फत देण्यात येणारा ग्लोबल टीचर्स प्राइज हा पुरस्कार आपल्या भारत देशातील सोलापूर जिल्ह्यातील माननीय रणजित डिसले सर यांना काल जाहीर झाला. भारत देशातील ते पहिले शिक्षक आहेत की ज्यांनी हा पुरस्कार मिळवला आहे. माननीय रणजित डिसले सर यांचं हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप सदिच्छा. तर चला मित्रांनो, मिळूया. अगोदर पाहूया कालच्या प्रश्नाचे उत्तर. कालचा प्रश्न हा भूगोल विषयावर आधारित होता. प्रश्न असा होता की जी नैसर्गिक आपत्ती आहे भूकंप, या भूकंपाची तीव्रता कशामध्ये मोजतात, त्याचे एकक परिमाण काय? बऱ्याच जणांनी उत्तर त्याचं पाठवलेलं आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आहे की भूकंपाची तीव्रता ही रिश्टर स्केलमध्ये मोजली जाते आणि ज्या यंत्राद्वारे ती भूकंपाची तीव्रता मोजली जाते त्या यंत्राला सिस्मोग्राफ असे म्हणतात. काहींनी मला सिस्मोग्राफ हे उत्तर पाठवलेले आहे. हे होतं उत्तर कालच्या प्रश्नाचं. वळूया आजच्या प्रश्नाकडे. आजचा भाग क्रमांक 158 विषय आहे जनरल नॉलेज. मित्रांनो, आता आपण टीव्हीवर पेपरमध्ये पाहतोय की सध्या पदवीधर आमदार निवडणूक आणि शिक्षक आमदार निवडणूक चालू आहेत. आजचा प्रश्न हा त्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. हे जे पदवीधर शिक्षक आमदार असतील किंवा शिक्षक आमदार असतील ते विधान परिषदेवर निवडून जातात. त्यांचा कार्यकाल हा दर 6 वर्षांसाठी असतो. तर आजचा प्रश्न असा आहे की पदवीधर आमदार त्याचबरोबर शिक्षक आमदार महाराष्ट्र राज्यातून किती निवडून जातात? प्रश्न नीट ऐका. महाराष्ट्र राज्यामध्ये पदवीधर आमदार आणि शिक्षक आमदार यांची संख्या किती असते? या प्रश्नाचं उत्तर लगेच मला व्हॉट्सअपला द्या. आणि अशा प्रकारच्या प्रश्नांचे आणि त्याच्या उत्तरासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. काही सूचना असेल तर कमेंट करा.